आशियातील सर्वात मोठ्या बाजारपेठांपैकी एक असलेल्या नवी मुंबईत मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धक्कादायक प्रकार समोर येत आहेत। भाजीपाला आणि फळ मार्केटमध्ये तब्बल 20 वर्षापासून व्यापाऱ्यांची दफ्तर तपासणीच झालेली नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते। दफ्तर तपासणी म्हणजे खरेदी विक्री नोंदी, बिल बुक, आवक जावक रजिस्टर आणि बाजार सेस भरण्याची कागदपत्रे तपासण्याची प्रक्रिया। हीच प्रक्रिया वर्षानुवर्ष न झाल्याने कोट्यवधी रुपयांचा सेस महसूल बुडाल्याची शक्यता व्यक्त होतीये। काही स्थानिक संचालक आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या संगनमताचाही संशय व्यक्त केला जातोय। आता राज्याचे पणन मंत्री, पणन संचालक आणि पणन सचिव कोणती भूमिका घेतात याकडे बाजार संघटकांचे लक्ष लागले। ब्युरो रिपोर्ट, APMC न्यूज।